नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला मक्याचा कुरकुरीत चिवडा बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा हे 250 ग्रॅम घेतलेले ते तर हे अशा प्रकारे असतात बघा। त्यासाठी बघा आपल्याला तेल एकदम कडक गरम लागतं आणि थोडे थोडे टाकायचे बघा। किती बघा पटापट फुलतात ते आणि लगेच काढायचे, लय वेळ ठेवायचे नाहीत बघा। किती मस्त झालेत बघा। आणि मोठं असं पसरट भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये असं तळायचं, म्हणजे कढई बिडई जर मोठी असली तरी चालते। अशी एकदम मस्त असे फुलतात बघा आणि एकदम कडक तेल असलं की एक नंबर होतात मग। तर आता हे मी काढून घेते, तुम्हाला अजून एकदा दाखवते बघा। हे अजून एकदा दाखवते तुम्हाला किती बरोबर होतात बघा। फास्ट गॅसवर हे सगळं करायचं, मस्त फुलतात बघा। किती मस्त फुलल्यात बघा। आता असं जरी तुम्ही चाळणी टाकून केलं तर चालेल, पण काय नाही, हे निघतात लगेच। पोह्यासारखं हे काय खाली राहत नाही ते बघा। तर बघा किती भारी तळले गेलेले आहेत। तेल वगैरे जास्त राहत नाहीये, नितळून घ्यायचं पूर्ण। अशा पद्धतीने मी सगळे बनवून घेते। अशा पद्धतीने बघा हे मी पोहे सगळे तळून घेतलेले आहेत, मस्त असे झालेत बघा। तेलकट वगैरे बिलकुल होत नाहीत, पूर्णपणे तेल नितळून घ्यायचं, एकदम छान असे होतात। आता आपण चिवडा बनवायला घेऊया। आपण ह्याच्यामध्ये बघा पोहे तळले होते, आता त्याच्यामध्येच बाकीचं साहित्य तळून घेऊया। तर अशी चाळण घ्यायची बघा आणि त्याच्यामध्ये खोबरं 1 वाटी घेतलेलं आहे मी आणि पातळ काप करून घ्यायचे आणि एकदम असं गोल्डन कलर येस्तोवर भाजून घ्यायचे। जास्त असे लाल वगैरे जास्त करायचे नाहीयेत, मग काय होतं माहिती आहे का, जास्त दिवस जर चिवडा राहिला ना तर हे खोबरं आपलं कडवट लागतं बघा। अशा पद्धतीमध्ये बघा खोबरं भाजून घ्यायचं, जास्त लाल वगैरे करायचं नाहीये। आता मी हे काढून घेते, काढताना पण असं चांगलं तेल नितळून घ्यायचं। खोबरं बघा मी काढून घेतलेलं आहे। आता हे आपण ह्याच्यावरच काढून घ्यायचं बघ, मक्याच्या ह्याच्यावरची भाजून घेतलं होतं आपण। आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी बघा शेंगदाणे घेतलेले आहेत, तुम्ही कमी जास्त करू शकता आवडीप्रमाणे। आता शेंगदाणे पण आपल्याला तसेच भाजून घ्यायचे, जास्त असे लाल वगैरे करायचे नाहीये। तर शेंगदाणे भाजायला लागले की बघा आवाज येतो, असं मस्त असे भाजून घ्यायचे फक्त बघा। शेंगदाणे असे भाजले की नाही की बघा असा आवाज येतो मस्त असं बघा। असं फुटले पाहिजेत, लय असे लाल असे करायचे नाहीयेत, मग ते चांगले लागत नाहीयेत। आणि हे कसे माहिती आहे का, आता जर हे आपण काढून जरी टाकले की नाही तर हे गरम असतात आतपर्यंत, तर ते चांगले भाजले जातात बघा। अशा पद्धतीने भाजून घ्यायच्यात, ते पण मी काढून घेते। आता ह्याच्यामध्ये बघा 1 वाटी डाळ घेतलेलं आहे, तुम्ही कमी जास्त केलं तरी चालेल, मी सगळं वाटीच्या प्रमाणे घेतलेलं आहे। आता हे पण आपण चांगलं भाजून घेऊया बघा। हे असे डाळ भाजून घ्यायचे, जास्त आपल्याला लाल वगैरे करायचे नाहीयेत, कारण ते लगेच भाजले जातात बघा। अशा पद्धतीने खरपूस भाजायचे, ते काढून घेते मी। आता ह्याच्यामध्ये बघा काजू 20 ते 25 काजू घेतले, त्याचे 2-2 भाग केलेले आहेत। अख्खे टाकले तरी पण चालतात आणि असे 2-2 भाग करून जरी घेतले तरी चालतात। ह्याला पण हलकासा गोल्डन कलर म्हणजे गुलाबी कलर आला की काढून घ्यायचे बघा। असा गुलाबी कलर आलेला आहे तर काढून घ्यायचे आणि असे नितळून घ्यायचे, म्हणजे लय तेलकट असं होत नाही। आता ह्याच्यामध्ये बघा ह्या 7 ते 8 मिरच्या मी अशा मधोमध कापून घेतलेल्या आहेत। तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या, कारण आपण ह्याच्यामध्ये मसाला टाकणार आहे, त्यामुळे कमीच घ्यायचे। आणि हे एकदम कडक असे भाजून घ्यायचे बघा। अशा पद्धतीत एकदम क्रिस्पी अशा भाजून घ्यायच्या। आणि ह्या मिरच्या काय केलेल्या आहेत, स्वच्छ धुवून पुसून मग मी ह्या कापून घेतलेल्या आहेत। तर बघा अशा पद्धतीत, तर जर ओलसर राहिल्या ना तर मग तुमचा चिवडा खराब होईल, तर त्यासाठी बघा अशा पद्धतीत भाजून घ्यायच्या। आता ह्या मी काढून घेते। आता आपण ह्याच्यामध्येच फोडणी टाकणार आहे, तर त्यातलं मी तेल सगळं बघा काढून घेतलेलं आहे। दुसरं तेल थोडंसं मी टाकलेलं आहे, चांगलं गरम होऊन देऊया पहिलं तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे। तर छोटा 1 चमचा मोहरी चांगली तडतडून देऊया आपण। मोहरी बघा चांगली तडतडली, त्यामध्ये छोटा 1 चमचा जिरे, कढीपत्ता। आता हा कढीपत्ता ना तुम्ही तेलामध्ये पण तळू शकता, जसं आपण खोबरं वगैरे केले तसं। गॅस फास्ट आहे आपला, पण ते काय होतं मग माहिती आहे का, जो कढीपत्ता तळलेल्याचा तेलाचा वास आहे ना, जे तेलामध्ये मुरतो तो आपला निघून जातो। ते काय सगळं तेल आपण टाकत नाही ना, त्यामुळे असं वेगळं आपण ह्याच्यामध्ये चांगला कडक भाजून घ्यायचा। आता तुम्ही एकसारखं ह्याला फास्ट गॅसवर भाजला एकदम कुरकुरीत असा मस्त भाजला जातो बघा किती मस्त असा क्रिस्पी असा झालेला आहे। आता मी गॅस बंद करते आणि त्याच्यामध्ये बघा 2 चिमूट हिंग पावडर, तेल आपलं कडक गरम आहे आणि हळद, छोटा अर्धा चमचा हळद टाकलेली आहे। आता हे सगळं बघा मी भाजून ह्याच्यावर ठेवलं होतं, तर ते एका टोपात घेते, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायला येत नाहीये। तर आपण हे टोपामध्ये काढून घेऊया। टोपामध्ये बघा मी काढून घेतलेलं आहे। आता जे आपण फोडणी टाकली होती ना ते आपण ह्यात टाकून घेऊया सगळे आणि हे पहिलं मिक्स करून घ्यायचे। मिक्स करून घेतले बघा फोडणी टाकल्याच्या नंतर, तेल जे आपण टाकलं त्याच्यानंतर। तर त्याच्यामध्ये बघा मिरची पावडर, तर ही मिरची पावडर पण आहे, कलरवाली पण आहे। छोटा 1 चमचा टाकलेला आहे। हा आपला चिवडा मसाला 2 चमचे घेतलेले आहेत, त्याची पण मी रेसिपी अपलोड केलेली आहे, तुम्ही त्याची लिंक मी ह्याच्या खाली देते, ती पण बघा। 2 चमच्याचं माप बघा हे सांगितलेलं आहे, 2 चमचे घेतलेलं आहे। पिठी साखर, तो चमचा अर्धा चमचा पिठी साखर घेतली आणि चवीनुसार मीठ। आता हे सगळं बघा आपल्याला मिक्स करून घ्यायचे। तर आपण असं हलवून जरी मिक्स केलं तरी
तरी चालते, पण हाताने जरी केलं तरी पण चालतात. हे मी मिक्स करून घेते. मिक्स करून घेतलेलं आहे बघा, किती मस्त असा झालेला आहे. हे बघा, एक नंबर झालेला आहे. चवीला तर एकदम टेस्टी झालेला आहे. आणि जो आपण चिवडा मसाला केला आहे तो तर एकदम छान झालेला आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही हा चिवडा करून बघा. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.